बहुत ही कठिन हो रहा था। लेकिन सन 1857 में धीरे धीरे सभी भारतीय एकजुट होने लगे और अंग्रेजों के विरुद्ध उन्होंने आवाज उठानी। हर घर में हम तिरंगा फहराए, हर घर में तिरंगा हम लहराएंगे, आजादी का अमृत महोत्सव पूरी शान से मनाएंगे। 22 जुलै 1947 रोजी हा राष्ट्रध्वज स्वीकृत करण्यात आला व 15 ऑगस्ट 1947 रोजी सन्मानपूर्वक देशाला अर्पण करण्यात आला। पण शेवटी आपण एकच, कधी आदिलशाहाची तर कधी निजामशाहीची तर कधी आणखी कोणाची हे कुठवर चालणार। आपल्या अन्यायाला वाचा फोडली तर ती आपण केलीच पाहिजे। जिते उम्र को तमाम न कर, अपनी ताकत से हवा का रुख बदलना है तुझे, अपनी ताकत से हवा का रुख बदलना है तुझे, आदमी होकर आदमियों को बदनाम न कर। हमको बच्चों के खेल खिलौनों में शामिल कर दो, झांसी की तलवार बच्चों के नस नस में भर दो। घोंगडं पांघरूनच आपल्याला आपल्या स्वराज्यावर पसरलेला हा आज्ञाभंग जाऊन टाकायचा। माझ्या जीवीच्या जिवलगांनो, आपल्या मराठी मातीच्या किंकाळ्या तुम्हाला ऐकू येतात? मी कान देऊ नये का? आपली ही आई आक्रोश करते आहे, म्हणते अरे माझ्या पुतानो, तुम्ही असताना आपला शत्रू माझ्या छाताडावर पाय ठेवून थैथाया नाचतो। हे काढून ते रिकामे केले व विजापूरच्या एका सारशा पाण्याच्या मोठ्या मोरीपाशी असे बसविले की त्या मोरीतून येणारे जहाज रामरायांच्या तोंडातून बाहेर यावे। अनेक आक्रमण होत असताना आपल्यामध्ये एक जो संपूर्ण राष्ट्रभर आपल्याला एक संदेश दिलेला आहे तो म्हणजे आत्मनिर्भरता।